कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील काही दिवसांमध्ये चोऱ्यांचं प्रमाण हे वाढत चाललंय। या भुरट्या चोरांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला चोरीचा अड्डा बनवलाय। जर दिवसेंदिवस हे चोऱ्यांचं प्रमाण जर असंच वाढत राहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अस्मितेला गालबोट लागायला वेळ लागणार नाहीये। दिवसेंदिवस जर हे चोऱ्यांचं प्रमाण सिंधुदुर्ग जिल्ह्यात असंच वाढत राहिलं तर जिथे जगाच्या पाठीवर 30 पर्यटन स्थळांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव जाहीर झालंय ते नाव देखील खराब व्हायला वेळ लागणार नाहीये। बंद घरं फोडून लाखोंचा ऐवज एका क्षणात लंपास केला जातोय। मात्र हाच लाखोंचा ऐवज जमा करायला दिवस रात्र मेहनत करावी लागते। कष्टानं घाम गाळून उभ्या केलेल्या या आयुष्याच्या तुटपुंजीवर एका रात्रीत पाणी फिरवलं जातंय। त्यामुळे सिंधुदुर्गवासियांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत असंतोष निर्माण होतोय। काही महिन्यांपूर्वी चोरीचं एक प्रकरण चर्चेत होतं, ते म्हणजे रत्नागिरी, कणकवली, सावंतवाडी, कुडाळ या ठिकाणी अज्ञात चोरट्यांच्या टोळीकडून मोठ्या प्रमाणावर चोऱ्या होत होत्या। दिवसाढवळ्या घरं फोडली जात आहेत। या चोरट्यांनी तर माणसांना सतावलं आहे ते आहेच, पण या चोरट्यांनी देवाला सुद्धा सोडलं नाहीये। मंदिरातल्या दानपेट्या चोरीला जात आहेत, दानपेट्या फोडल्या जात आहेत, माणसांच्या श्रद्धेसोबत खेळलं जात आहे। हे अज्ञात चोरटे मंदिरातल्या दानपेट्या नेऊन शेतात फोडून त्यातील लाखोंचा ऐवज लंपास करतायत। हे अज्ञात चोरटे मंदिरातल्या दानपेट्या फोडून त्यातील भक्तांनी श्रद्धेनं देवाला दान केलेले पैसे हे चोरटे स्वतःच्या स्वार्थासाठी चोरतायत। माणसाच्या श्रद्धेचा या चोरट्यांनी खेळ खंडोबा करून सोडलाय। भरवस्तीत बंद घरं फोडली जात आहेत, बसेसमध्ये महागडे मोबाईल फोन्स चोरले जात आहेत। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तळवडे येथे गोट्यातून तब्बल 12 बकऱ्या ह्या चोरीला गेल्या होत्या। देवगडमध्ये तर चक्क पाहुण्याच्या कारवर चोरट्यांनी डल्ला मारला होता। कापड दुकान, मोबाईल शॉपी, भुशारी दुकान, मेडिकल इतर दुकानांमध्ये सुद्धा चोऱ्या होत आहेत। 28 जुलै रोजी तर कणकवलीमध्ये एका पत्रकाराचीच मोटारसायकल चोरीला गेल्याचा प्रकार घडलाय। चोर हे फक्त चोरीच करत नाहीयेत तर इतर सामानाची नासधूस करतायत आणि मुख्य म्हणजे अज्ञात चोरटे भर दिवसा बाजारपेठांमध्ये सुद्धा हल्ले करतायत। यामुळे सिंधुदुर्गवासियांमध्ये आता या चोरट्यांपुढे नेमकं जगायचं तर जगायचं कसं हा प्रश्न उपस्थित झालाय। एकूणच या चोऱ्यांच्या वाढत्या प्रकरणांमुळे सिंधुदुर्गवासियांचं जीवन मात्र धोक्यात आलंय। आता या परिस्थितीमध्ये नेमकं सिंधुदुर्गवासियांनी आशेचा किरण म्हणून बघायचं तर बघायचं कोणाकडे हा प्रश्न मात्र उपस्थित होतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्याला हे चोऱ्यांचं लागलेलं ग्रहण कधी सुटणार? सिंधुदुर्ग जिल्हा या भुरट्या चोरांच्या विळक्यातून सुटून कधी सुटकेचा श्वास घेणार? सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वाढत्या चोऱ्यांमुळे कलुषित झालेलं वातावरण कधी एकदा शुद्ध होतंय याची सिंधुदुर्गवासी आतुरतेनं वाट बघतायत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।